नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा एक वाटी शेंगदाणे मी भाजून अशी बघा साल काढून घेतलेली। वाटी भरून शेंगदाणे होते, त्याची पूर्णपणे भाजून साल काढून घेतलेले। अशा पद्धतीत घ्यायचे आणि पाकडून घ्यायचे, म्हणजे जे साली वगैरे काय घाण असेल तर निघून जाईल। त्यासाठी बघा अर्धी वाटीपेक्षा जास्त गूळ घेतलेला, हा बिन केमिकल गूळ आहे। तर आता आपण बनवाय घेऊया। कढई गरम करत ठेवली, गॅस मीडियम आहे। एक वाटीला बघा एवढं कमी आहे, थोडंसं कमी आहे। अशा पद्धतीत गूळ घ्यायचा। आपल्याला ह्याला चिक्कीचा वगैरे गूळ घ्यायचा नाही आहे। चिक्कीचा जर गूळ घेतला की नाही तर त्याला तार वगैरे बघायला लागतं, कारण खायला पण इतकं व्यवस्थित लागत नाही। वयस्कर माणसांना वगैरे असं कडकडीत लागतं, तर त्याला काय करायचं, बिन केमिकल गूळ घ्यायचं। ह्यानं पण छान असे लाडू होतात। आणि एक वाटी जरी घेतलं तरी तुम्ही चालेल, गोडीप्रमाणे घ्या। मी थोडंसं गोडीला कमी करते। तर आता हे आपण फक्त पागळून घ्यायचे, ज्यात काय आपल्याला तूप तेल वगैरे काही टाकायचं नाही आहे। गूळ बघा वितळलेला आहे, असं एकसारखं हलवत राहायचं। आणि थोडासा साधारणसा असा फेस यायला लागला की त्यात मग आपल्याला शेंगदाणे टाकायचे। आणि हे बिन केमिकल गूळ ना आपल्या शरीरासाठी बघा चांगला असतो। आणि मुलांना सुद्धा म्हणजे रक्त जर कमी असेल तर त्यासाठी पण हे लाडू छान असतात खायला। कधी पण हे खाऊ शकतात, असं काय नाही की आता उपासाला पण हे लाडू चालतात। उपासासाठी दाखवते की कसं एकच खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, तर काहीतरी वेगवेगळं। तर बघा ह्याच्या बुडबुड्या आल्या का नाही की गॅस एकदम बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि हे चांगलं हलवून घ्यायचं। आपल्याला 1 ते 2 मिनिट बघा हे असं हलवत राहायचं। आता मी गॅस बंद करते आणि आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊया। गरम असतानाच कढईचं पण सगळं पुसून काढायचं, असं म्हणजे लगेच निघालं जातं। कढईला आपल्या काहीच राहत नाही। मग बघा अशा पद्धतीने सगळं काढून घ्यायचं। बघा अशा पद्धतीने होतं। तरी गरम आहे, गरम गरम जर हात लावला ना तर जास्त भाजेल। तर थोडंसं हलकंसं आपल्याला थंड होऊन द्यायचे। थोडंसं बघा थंड झालेलं आहे, तर थोडंसं हलकंसं पाण्याचा हात घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही आहे। आणि बघा हे असे छोटे छोटे करायचे, जास्त मोठे पण करायचे नाहीत। आणि हे एकदम खायला छान लागतात, कडक होणार नाहीत, काय नाहीत, एकदम सॉफ्ट असे राहतात। लय गरम गरम करू नका, कारण भाजल वगैरे। आणि जास्त थंड पण करू नका, नाही तर ते आपल्या चिक्कीसारखं एकदम खाली गोळावे लोक अशा पद्धतीमध्ये। नाही तर थोडंसं हलकासा तेलाचा हात लावायचा बघा असं। मी तर पाण्याचं बोट लावलेलं, तेल वगैरे नाही, खाली बघा अजून गरमच आहे। हे कसं चिक्कीचा गुळाची काही जरूरत पडत नाही अशा लाडवांना। बघा अशा पद्धतीमध्ये बांधायचं। आणि काय होतं मग, जास्त जर आपण गूळ वगैरे टाकला की नाही तर लय गोड गोड होतं। हे कसं खायला पण छान लागतात। आता मी अशा पद्धतीत बनवून घेते बघा, किती मस्त झालेले आहेत। आणि हे महिनाभर राहतात। बनवायचे आणि वर थंड होऊन द्यायचे आणि मग डब्यात ठेवायचे, आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण खाऊ शकता। अशक्त मुलं वगैरे जर असेल का नाही तर मग त्यांच्यासाठी हे चांगलं आहे खायला। लाडू बनवून झालेले आहेत बघा, एवढे झालेले आहेत, मस्त एकदम असे होतात। जर तुम्हाला बारीक शेंगदाण्याची जर पाहिजे असेल तर त्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे, ह्याच्या खाली त्याची मी लिंक देते। आणि जर तुम्हाला मापाचं जर पाहिजे असेल तर 250 ग्रॅम शेंगदाणे आणि 250 ग्रॅम गूळ घातला तरी चालेल। पण जर गोड कमी पाहिजे असेल तर तुम्ही 200 ग्रॅम गूळ घाला। मस्त असे होतात बघा, एक नंबर होतात। करून बघा, आणि एकदम सॉफ्ट असं, कडक नाही, चावायला वगैरे मस्त चविष्ट असे होतात। जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।